जयचे रघुरथ समर्थ श्रीमद दासबोध दशक दुसरा मूर्खलक्षनाम समास पाहिला मूर्खलक्षनाम श्रीराम समर्थ ओम नमोजी गजानना एकदंता त्रिनयना कृपादृष्टी भक्तजना अवलोकावे तुझ नमो वेदमाते श्री शारदे ब्रह्मासुते अंतरिवसे कृपावंते स्फूर्तिरूपे वंदून श्री सद्गुरु चरण करुण रघुनाथ स्मरण त्यागर्थ मूर्ख लक्षण बोली जेल एक मूर्ख एक पडत मूर्ख उभय लक्षणी कौतुक श्रुती सादर वेक केला पाहिजे. पडत मूर्खाचे लक्षण पुढले समाशी निरूपण सावध होणे विचक्षण परिस्वत पुढे आता प्रस्तुत विचार लक्षणे सांगता अपार परी काही एक तत्पर होऊन ऐका जे प्रपंचिक जन जैस नाही आत्मज्ञान जे केवळ अज्ञान त्याची लक्षणे जन्माला जायचे उद्धरी त्याशी जो विरोध करी सखी मानली अतुरी तो एक मूर्ख सानून सर्वही गोत श्री आधीन जीवित सांगे अंतरीची मात तो एक मूर्ख परस्त्रीशी प्रेमाधरी शवशूर गृही वास करी पुढे विन कन्यावरी तो एक मूर्ख समर्थावरी हंत अंतरिमानी समता सामर्थ्य विना करी सत्ता तो एक मूर्ख आपले आपण करी स्तुती सोदोषी भोगी विपत्ती सांगे वडिलांची कीर्ती तो एक मूर्ख अकारण हास्य करी वेग सांगता न धरी जो बहुतांचं वैरी तो एक मूर्ख आपली धरुणी या दुरी पराव्यांशी करी मित्री परन्यून्य बोल रात्री तो एक मूर्ख भूत जागते जन त्यामध्ये करी शयन परस्थली भोजन करे तो एक मूर्ख मान अथवा अपमान स्वयंकरी परिच्छिन्न सप्त व्यसनी ज्याचे मन तो एक मूर्ख धरून परावी आस प्रयत्न सांडी सावकाश निसंगाईचा संतोष मानितो एक मूर्ख घरी विवेक उमजे आणि सभेमध्ये लाजे शब्द बोलता निर्भुजे तो एक मूर्ख आपणाहून जो श्रेष्ठ त्याशी अत्यंत निकट शिकवणेचा मानी वीट तो एक मूर्ख नायक त्याशी शिकवी वडिलांशी जाणीव दावी जो अर्जास भोवी तो एक मूर्ख एकाएकी एकसरा झाडाविषयी निलांजिरा मर्यादा सांडून सायरा वर्तुत एक मूर्ख औषध न घे असून व्यथा पथ्य न करी सर्वता न कळे आळीया पदार्था तो एक मूर्ख संगे विन विदेश करी ओळखी विन संग धरी पुढे घाली महापुरी तो एक मूर्ख आपणास जेते मन तेथे अखंड करे गमन रक्षुनेने मानाभिमान तो एक मूर्ख सेवक झाला लक्ष्मीवंत त्यास होय अंकित सर्व काळ जो दुचित तो एक मूर्ख विचार न करिता करन दंड करी अपराधी विना स्वल्पासाठी जो कृपण तो एक मूर्ख देवलंड पितृलंड शक्तीविना करी तोंड ज्याचे मुखी भड उभंड तो एक मूर्ख घरच्यावरी खाया दांडा बाहेरी तीन बापुडा ऐसा जो का वेडा मुंडा तो एक मूर्ख नीच यातीशी सांगता परागणेशी एकता मार्गे दाय खाता खाता तो एक मूर्ख सोयीने परोपकार उपकारांचा अनुपकार करी थोडे गोडे फार तो एक मूर्ख तपील खादाड आळशी कुचिल कुटील मानशी धरिष्ठ नाही जयापाशी तो एक मूर्ख विद्या वैभव नाधन पुरुषार्थ सामर्थ्य नामान कोरंडांचं वाहे अभिमान तो एक मूर्ख लंडी लटिका लबाड उकर्मी कुटील निचाड निद्रा जयशी वाड तो एक मूर्ख उंची जाऊन वस्त्र नेसे चौवरा बाहेरी बैसे सर्व काळ नग्न दिसे तो एक मूर्ख दंत चक्षु आणि घ्राण पाणी वसन आणि चरण सर्व काले जायचे मळीन तो एक मूर्ख वेदवृत्ती आणि भीतिपात
नाना कुमुहूर्ते जात, अपशकुने करी घात, तो एक मूर्ख. क्रोधे अपमानी कुबुद्धी, आपणास आपण वधी, जयस नाही दृढ बुद्धी, तो एक मूर्ख. जीव लागास परमखेदी, सुखाचा शब्द तोही निधी, नीच जनास वंदी, तो एक मूर्ख. आपणास राखे परोपरी, शरणागतांचा अव्हेरी, लक्ष्मीचा भरवसा धरी, तो एक मूर्ख. पुत्र कळत्र आणि धारा, इतुकांची माननीय थारा, विसारून गेला ईश्वरा, तो एक मूर्ख. जैसे जैसे करावे तैसे तैसे पाहावे, हे जैस नेनवे, तो एक मूर्ख. पुरुषाचे अष्टगुणे, स्त्रियांच्या ईश्वरी देणे, ऐसा केल्या भोवतजेने, तो एक मूर्ख. दुर्जनाचे बोळे, मर्यादा सांडून चाळे, दिवसा झाकले डोळे, तो एक मूर्ख. देवद्रोही, गुरुद्रोही, मातृद्रोही, पितृद्रोही, ब्रह्मद्रोही, स्वामीद्रोही, तो एक मूर्ख. परपिढीचे मानी सुख, परसंतोषाचे मणी दुःख, गेले वस्तूंचा करे शोक, तो एक मूर्ख. आद्रेविन बोलणे, न पुसता साक्ष देणे, निंद्य वस्तू अंगीकारणे, तो एक मूर्ख. तूक तोडून बोळे, मार्ग सांडून चाळे, कुकर्म मित्र केले, तो एक मूर्ख. पत्ते राखून कदा, विनोद करी सर्वदा, हसता खेटे पेटे द्वादा, तो एक मूर्ख. होड घाली अवघड, काजी विना करी बडबड, बोलूची नेने मुख जड, तो एक मूर्ख. वस्त्र शास्त्र दोन्ही नसे, उच्च स्थले जाऊन वेसे, जो गोत्र जाणस विश्वासे, तो एक मूर्ख. तस्कराशी ओळखी सांगे, देखील वस्तू त्याची मागे, आपल्या हानी करी रांगे, तो एक मूर्ख. हीन जनाशी बराबरी, बोल बोले सर्वोत्तरी, वामहस्ते प्राशन करे, तो एक मूर्ख. समर्थांची वस्त्र धरी, अळव्या वस्तूंचा हेवा करी, घरीच्या घरी करी चोरी, तो एक मूर्ख. सांडून या जगदीशा, मनुष्याचा मानी भरवंसा, सार्थक विना वेची वयसा, तो एक मूर्ख. संसार दुःखाचे गुणे, देवास गाडी देणे, मित्राचे बोळे उणे, तो एक मूर्ख. अल्प अज्ञान क्षमा न करी, सर्व काळ धारकी धरी, जो विश्वासघात करी, तो एक मूर्ख. समर्थाचे मनीचे तुटे, जयशी सभा विटे, क्षण बाराशना पाळटे, तो एक मूर्ख. बहुता दिवसांचे सेवक, त्यागुण ठेवी अनेक, ज्याची सभा निर्णायक, तो एक मूर्ख. अनितीने द्रव्य जोडी, धर्मनीती न्याय सोडी, संकतीचे मनुष्य तोडी, तो एक मूर्ख. घरी असून सुंदरी, जो सदांचा परद्वारी, बहुतांचे उच्चिष्ट अंगीकारी, तो एक मूर्ख. आपले अर्थ दुसऱ्यापाशी, आणि दुसऱ्यांचे अभिलाषी, पर्वत करी हिनांचे, तो एक मूर्ख. अतीतांचा अंत पाही, कुग्रामामध्ये राही, सर्व केला चिंत व्हाई, तो एक मूर्ख. दोघे बोलत असते जेते, तिसरा जाऊन बैसत येते, भुई खांजबी दोही हाते, तो एक मूर्ख. उदकांमध्ये सांडे गुरली, पाहे पाहे कांडोळी, सेवा करी हीन कोळी, तो एक मूर्ख. स्त्री बाळक सडगी देणे, पिशाच्य सन्निध बेसणे, मर्यादेविना पाळी सुने, तो एक मूर्ख. परस्त्रीची सळह करी, मुखी वस्तू निगती मारी, मूर्खची संगती धरी, तो एक मूर्ख. कळह पात उभा आहे, तोंडविना कौतुक पाही, खरे असता खोटे साई, तो एक मूर्ख. लक्ष्मी आली यावरी, जो मागेल ओळवीन धरी, देही ब्राह्मणी सत्ता करी, तो एक मूर्ख. आपले काज होयेतवरी, होऊ साल नम्रता धरी, हुडलांचे कार्य न करी, तो एक मूर्ख. अक्षरे घालून वाची, काते घाली पदरीची, निघा न करी पुस्तकांची, तो एक मूर्ख. आपण वाचिना कधी, कोणास वाचवाया नेदी, बांधून ठेवी बंदी, तो एक मूर्ख. ऐसे हे मूर्ख लक्षणे, श्रवण चातुर्य बाणे, चित्त देऊन या शहाणे, एक दिसदा, लक्षणे अपार असती,
परी काही एक इथामती, त्याकरता बोलले श्रोते क्षमा केले पाहिजे. उत्तम लक्षणे घ्यावी, मूर्ख लक्षणे त्यागावी, पुढले समाशी आगावी निरूपिली. इति श्री दासबोधे गुरुशिष्य संवादे. मूर्ख लक्षणांना समास पाहिला. जय जय रघुवीर समर्थ.